Hello friends, today we are going to learn FICE. FICE means Prayog. There are two kinds of FICE. First one is active voice and second one is passive voice. Active voice means कर्तरी प्रयोग आणि passive voice means कर्मणी प्रयोग. ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये कर्त्याला महत्त्व असतं तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कर्माला महत्त्व असतं. अशा या दोन्ही प्रकाराविषयी आपण माहिती पाहत आहोत आज. टुडे वी आर गोइंग टू लर्न व्हॉइस. लुक, हे व्हॉइस शिकत असताना आपल्याला प्रश्न विचारला जातो. चेंज द व्हॉइस म्हणजे व्हॉइस चेंज करण्यासाठी प्रश्न दिला जातो. ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस किंवा पॅसिव्ह व्हॉइसचं ॲक्टिव्ह व्हॉइस. हे करत असताना आपल्याला तीन गोष्टी गरजेच्या आहेत माहीत असणं. ते म्हणजे सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आणि वर्ब म्हणजे क्रियापद ओळखता आलं पाहिजे. ते कसं ओळखायचं ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहणार आहोत. तर बघा, प्रथम आपण क्रियापद कसं ओळखायचं ते पाहूया. वाक्यातील क्रियापद कसं ओळखायचं बघा. वाक्यातील क्रिया दर्शवणारा शब्द जो असतो त्याला आपण क्रियापद असं म्हणतो. राम इट्स अ मँगो या वाक्यामध्ये इट्स म्हणजे खाणे, हा शब्द खाण्याची क्रिया दर्शवतो, म्हणून हा क्रियापद आहे. या वाक्यातील क्रिया दर्शवणारा शब्द इट्स हा आहे, म्हणून तो क्रियापद आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढचा घटक म्हणजे कर्ता. वाक्यातील सब्जेक्ट कसा ओळखायचा. आपण क्रियापद ओळखलं, त्याच क्रियापदाला हू असा प्रश्न विचारला असता येणारं उत्तर हे कर्ता म्हणजे सब्जेक्ट असतं. बघा, या वाक्यामध्ये राम इट्स अ मँगो याच्यामध्ये आपण क्रियापद ओळखलं. या क्रियापदाला हू इट्स असा प्रश्न विचारला असता उत्तर येतं राम. या वाक्यात क्रियापद इट्स आहे आणि त्या इट्सला हू इट्स असा प्रश्न विचारला असता येणारं उत्तर कर्ता म्हणजे सब्जेक्ट असतं आणि ते उत्तर आहे राम. म्हणून क्रियापदाला हू असा प्रश्न विचारला असता येणारं उत्तर हे कर्ता असतं. त्यानंतर आपण पाहणार आहोत वाक्यातील कर्म. कर्म कसं ओळखायचं ते आपण पाहणार आहोत. तर याच क्रियापदाला काय असा प्रश्न विचारला असता येणारं उत्तर हे कर्म म्हणजे ऑब्जेक्ट असतं. म्हणजे राम इट्स अ मँगो या वाक्यामध्ये इट्स या क्रियापदाला व्हॉट इट्स असा प्रश्न विचारला असता येणारं उत्तर अ मँगो येतं, म्हणून अ मँगो हे या वाक्याचं कर्म होय. मित्रांनो, आपण कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखलं. त्याचबरोबर महत्त्वाचा भाग म्हणजे क्रियापदाची रूप महत्त्वाची गोष्ट आहे. वर्ब फॉर्म्स आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळं क्रियापदाची 4 रूपं आपण पाहणार आहोत. उदाहरणार्थ बघा, इट हे क्रियापदाचं पहिलं रूप, मूळ रूप त्याला आपण म्हणतो. त्याचं पास्ट टेन्स माहीत असणं गरजेचं आहे. एट हे त्याचं भूतकाळी रूप झालं. तिसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल माहीत असणं गरजेचं आहे. ईटचं पास्ट पार्टिसिपल ईटन आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे चौथं रूप ईटिंग. आता आपल्याला तिसरं रूप चेंज द व्हॉइस करताना अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, दुसरं एक उदाहरण इथं दिलेलं आहे. प्ले मूळ रूप, त्याचं भूतकाळी रूप प्लेड, त्याचं पास्ट पार्टिसिपल प्लेडच असतं आणि प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप प्लेइंग असं होतं. ही क्रियापदाची रूपं आपल्याला ओळखता आली पाहिजेत आणि माहीत असणं गरजेचं आहे. तर आपल्याला चेंज द व्हॉइस करणं सोपं जाणार आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहाय्यक क्रियापदे. चेंज द व्हॉइस करत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे टू बीची रूपे आणि टू हॅवची रूपं माहीत असणं गरजेचं आहे. त्यामध्ये वर्तमान काळी टू बीची रूपं एम, इज, आर ही 3 आहेत. भूतकाळातली टू बीची रूपे
ऑज आणि वेअर आहेत. भविष्य काळातली टू बी ची रूपे शाल बी आणि विल बी ही आहेत. हे आपल्याला माहीत असेल तर आपल्याला व्हॉइस चेंज करताना अत्यंत सोपं वाटतं. त्याचबरोबर टू हॅवची रूपं सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. वर्तमान काळातली टू हॅवची रूपं हॅव आणि हॅज, भूतकाळातली टू हॅवची रूपे हॅड आणि भविष्य काळातली टू हॅवची रूपं आहेत शाल हॅव आणि विल हॅव. ही माहीत असणं गरजेचं आहे. व्हिडिओ थोडा वेळ पॉज करून ही टू बीची आणि टू हॅवची रूपं लिहून घ्या. त्यानंतर आपल्याला व्हॉइस चेंज करत असताना सर्वनामाची प्रथम आणि द्वितीय विभक्ती माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून इथं या सर्वनामाच्या प्रथम आणि द्वितीय विभक्ती दिलेल्या आहेत. आय ही प्रथमा विभक्ती आहे, त्याची द्वितीय विभक्ती मी आहे. वी ही प्रथमा विभक्ती आहे आणि वी ची द्वितीय आहे अस. यू ही प्रथम आहे, त्याची द्वितीय विभक्ती यूच आहे. ही प्रथम आहे आणि हिम हिची द्वितीय विभक्ती आहे. सी ही प्रथम आहे, तर सी ची द्वितीय विभक्ती हर आहे. इट ची प्रथम आहे, त्याची द्वितीय इटच आहे. दे ही प्रथम आहे विभक्ती सर्वनामाची आणि त्याची द्वितीय विभक्ती आहे देम. या सर्व गोष्टी माहीत करून घेतल्यानंतर आता आपण ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं ते पाहणार आहोत. ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस करत असताना खालील बाबी चेंज करायच्या आहेत. पहिली गोष्ट, कर्त्याच्या जागी कर्म घ्यावे. आपण सुरुवातीलाच कर्ता, कर्म आणि क्रियापद हे ओळखलं. त्या ओळखल्यानंतर त्यांच्या जागा आपल्याला माहीत असतात आणि त्यामुळं कर्त्याची जागा जिथं आहे त्या ठिकाणी कर्म घ्यायचंय आणि जर कर्म सर्वनामाची द्वितीय विभक्ती असेल तर त्याची प्रथमा घ्यायची. म्हणजे कर्म जर मी असेल तर प्रथमा त्याची आय सुरुवातीला घ्यायची. त्यानंतर काळानुसार योग्य सहाय्यक क्रियापद घ्यायचंय. सहाय्यक क्रियापद म्हणजे टू बी ची रूपे योग्य काळानुसार ती घ्यायचे. म्हणजे साध्या वर्तमान काळ असेल तर एम इज आर घ्यायचंय. साधा भूतकाळ असेल तर ऑज वेअर घ्यायचंय. साधा भविष्य काळ असेल तर शाल बी विल बी घ्यायचंय. पूर्ण वर्तमान काळ असेल तर हॅव हॅज घ्यायचं. पूर्ण भूतकाळ असेल तर हॅड घ्यायचं. पूर्ण भविष्य काळ असेल तर शाल हॅव विल हॅव घ्यायचं. त्यानंतर चालू वर्तमान काळात सहाय्यक क्रियापदानंतर बीइंग घ्यायचं. पूर्ण वर्तमान काळात टू हॅवच्या रूपानंतर बीन घ्यायचं. त्यानंतर तिसरा मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल घ्यायचंय आणि चौथा नियम आहे बायची योजना करायची. आणि शेवटी पाचवा नियम कर्माच्या जागी कर्ता घ्यावा. म्हणजे ज्या ठिकाणी कर्म आहे त्या ठिकाणी कर्ता घ्यायचा आणि जर कर्ता सर्वनाम असेल तर त्याची द्वितीय विभक्ती घ्यायची. द्वितीय विभक्ती आपण पाहिलेल्या आहेत. अशा या नियमांचा वापर करून आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करता येतं. ते आपण पाहूया. इथं वाक्य दिलेलं आहे, राम इट्स अ मँगो. याच्यामध्ये राम सब्जेक्ट आहे, इट्स हे वर्ब आहे आणि अ मँगो हे ऑब्जेक्ट आहे. आता आपल्याला त्याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना पहिला नियम कर्त्याच्या जागी कर्म घ्यायचंय. म्हणजे कर्त्याची जागा सुरुवातीला आहे, त्याच्या जागेवर कर्म घ्यायचंय. कर्म आहे अ मँगो, म्हणून अ मँगो हे सुरुवातीला येईल पॅसिव्ह व्हॉइस मध्ये. त्यानंतर काळानुसार सहाय्यक क्रियापद. वाक्याचा काळ साधा वर्तमान काळ आहे म्हणून इज, एम इज आर पैकी इज हे सहाय्यक क्रियापद येईल आणि त्यानंतर मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचंय इटन. इट या मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप आहे इटन. त्याच्यानंतर आपल्याला बायची योजना करायची म्हणून इथं बाय आलं आणि शेवटी कर्माची जागा शेवटी आहे म्हणून त्याच्या जागेवर कर्ता राम आहे तो घ्यायचा. अशा पद्धतीनं
ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याची रचना यस प्लस व्ही प्लस ओ म्हणजे कर्ता, क्रियापद आणि कर्म असते. तर पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्याची रचना ओ प्लस टू बी प्लस व्ही थ्री प्लस बाय प्लस यस म्हणजे कर्म, टू बीचे रूप अधिक क्रियापदाचे पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरे रूप, त्यानंतर बायची योजना आणि शेवटी कर्माच्या जागेवर कर्ता घेऊन वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस इथं केले. अशा पद्धतीनं ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करता येतं. गुड बाय.